मुसळधार पावसामध्ये संध्याकाळच्या वेळेला काय खायची इच्छा होत असेल तर ते आहे गरमागरम भजी आणि चहा। तर त्याचकरिता मंडळी आज आपण भज्यांचा एक नवीन प्रकार बघणार आहोत। कांदा भजी, बटाटा भजी तर आपण नेहमीच खातो, पण मंडळी आज तुमच्यासाठी पनीर भजी मी घेऊन आलेली आहे। अतिशय चविष्ट आणि 10 मिनिटात बनणारी, वरून जेवढे कुरकुरीत आहेत ना आतून तेवढेच मऊ लागतील। तर मंडळी जास्ती वेळ न घालवता बनवूया आजचे हे 10 मिनिटात तयार होणारे झटपट पनीर भजी। नमस्कार मंडळी, मी भारती म्हात्रे पुन्हा एकदा तुमचा सर्वांचा सिंपली स्वादिष्ट मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे। पनीर भजी बनवण्यासाठी मोजके साहित्य आपण घेतलेले आहेत। तर सर्वात प्रथम आपल्याला पनीर घ्यायचं आहे। 250 ग्राम चुरलेलं पनीर घेतलेलं आहे, म्हणजे बाजारातलं पनीर विकत आणून हाताने तुम्ही चुरू शकता किंवा घरी बनवलेलं पनीर घेऊ शकता, पर्सनल चॉईस आहे। एक वाटी भरून घ्यायची आहे जर वाटीचा माप हवा असेल तर। त्यासोबत एक कांदा बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 हिरवी मिरची बारीक चिरलेली, 1 चमचा आलं आणि 1/2 चमचा ओवा। बाकीचे साहित्य रेसिपी करताना तुम्हाला मी दाखवेन। आता सर्वात प्रथम हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे। तर एका मोठ्या वाडग्यामध्ये पनीर घेऊया। घरी बनवलेलं पनीर असेल तर त्याच्यामध्ये बिलकुलही पाणी राहता कामा नाही, या गोष्टीची काळजी घ्यावी, कारण जेवढं पाणी तेवढं स्पीड घालावं लागेल। त्यासोबत याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घाला, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं आणि ओवासुद्धा घालायचं आहे, म्हणजे सर्व साहित्य याच्यामध्ये घालायचे आहेत। बघा, एकदम मोजकेच साहित्य आहेत। तुम्हाला जर हवं असेल तर याच्यामध्ये बारीक चिरलेला पालक किंवा मेथीसुद्धा घालू शकता, छान चव लागते। ओवा घालायच्या आधी या प्रकारे हातावर चुरून त्यानंतर याच्यामध्ये मिक्स करा। आता याच्यामध्ये घालूया आपण 1/2 चमचा हळद, लाल तिखटमध्ये मी 1/2 चमचा आगरी मसाला आणि 1/2 चमचा लाल तिखट म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर घालतीय। त्यासोबत 1/2 चमचा धणे पूड आणि 1/2 चमचा जिरं, चवीपुरतं मीठ घाला। आता याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लोअर घालायचं आहे आपल्याला बाइंडिंगसाठी। आणि इथे बघा, सुरुवातीला मी 3 मोठे चमचे भरून चण्याचं पीठ घालतीये। आता हे सर्व मिक्स करायचं आहे। चण्याचं पीठ ॲट अ टाइम जास्तीचं घालायचं नाही आहे, कारण जसं जसं आपण मिक्स करणार तसं तसं आपल्याला हाताला जाणवेल की किती ओलसरपणा आहे, पनीर किती पाणी सोडतोय, आणि त्यानुसारच याच्यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे बाइंडिंगसाठी। तर बघा, अजून पुन्हा मी थोडंसं पीठ घालतीये, म्हणजे सुरुवातीला 3 चमचे आणि आता 2 चमचे। आता पनीर असल्यामुळे आणि पीठ असल्यामुळे पाणी सोडतो आणि चिकटपणा जाणवतो, म्हणून हाताला मधून मधून थोडंसं तेल लावा, म्हणजे हाताला जास्तीचं पीठ चिटकू नये म्हणून। आता शेवटचा 1 चमचासुद्धा आपण पीठ याच्यामध्ये मिक्स केलेला आहे, म्हणजे टोटल 6 चमचे चण्याचं पीठ आपण याच्यामध्ये घातलेलं आहे। आता मिक्स करा। मिक्स करताना पुन्हा जर तुम्हाला हाताला चिकटपणा जाणवलं तर तेल चोळून तुम्ही पीठ मिक्स करू शकता। आता याचे छोटे छोटे गोळे आपल्याला करायचे आहेत, म्हणजे बॉल्स करायचे आहेत। आता भजी म्हणजे पकोडा किती मोठा किंवा छोटा हवा आहे त्यानुसार तुम्ही गोळे करून घ्या। हे बघा, इतपत मोठा मी गोळा केलेला आहे आणि यानुसारच बाकीचे सर्व तुम्ही करून घ्या। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असे चपटे पॅटीसुद्धा बनवू शकता, किंवा आपण छोटे छोटे असे टिकल्या सोडतो बघा तेलामध्ये, त्यानुसार तुम्ही छोटे छोटे पकोडेसुद्धा बनवू शकता, म्हणजे पर्सनल चॉईस आहे। फक्त बॅटर या प्रकारे तयार करा आणि भज्यांना आकार द्या। तर या प्रकारे एवढे भजी म्हणजे बॉल्स आपण करून घेतलेले आहेत। आता तळून घ्यायचे आहेत, तर त्यासाठी इथे मी ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलं होतं। ते कडकडीत गरम झालंय की नाही ते आधी बघा आणि त्यानंतर याच्यामध्ये सोडायचं आहे। तेल गरम झाल्यानंतर लो ते मीडियमवर ठेवा, कारण आतपर्यंत तळून झाले पाहिजे। हाय फ्लेमवर तळून घेऊ नका, आतमध्ये पीठ कच्चं राहील। ही खूप मोठी टिप आहे। भजी तळताना फक्त सुरुवातीला तेल कडकडीत गरम करा, नंतर हलकंसं मीडियमवर ठेवलं तरी चालेल, कारण आतून सुद्धा व्यवस्थितपणे तळून होणं गरजेचं आहे। तर साधारण 5-7 मिनिटं जातात, एकदम पटकन नाही होत। आणि या प्रकारे हलकंसं सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्या, म्हणजे वरतीसुद्धा कोटिंग छान कुरकुरीत होईल आणि आतून पनीर असल्यामुळे ते मऊ सुधराईल। तर मंडळी हे बघा, याच प्रकारे भजी आपली तळून झालेले आहेत। आणि जशी हे भजी आपण तळून घेतलेले आहेत, उरलेले भजीसुद्धा तुम्ही तळून घ्या। सिम्पली स्वादिष्टमध्ये खूप सारे भज्यांचे प्रकार मी दाखवलेले आहेत, तर कुठलाही प्रकार जर तुम्हाला हवा असेल, समजा बटाटा भजी, तर फक्त यूट्यूबवर लिहा बटाटा भजी आणि सिम्पली स्वादिष्ट, तुम्हाला बटाटे भजी मिळतील।
कांदा भजी सुद्धा दाखवलेला आहे, मिक्स भजी सुद्धा आहेत, तरी सुद्धा नवीन फॉलोअर्ससाठी हा मॉन्सून सिरीज म्हणजे भज्यांचा सिरीज किंवा पावसामध्ये आपण ज्या पदार्थ खातो त्याचा सिरीज सुरू केलेला आहे. तर मंडळी, आजचे आपले पनीर भजी तर झालेले आहेत, आता हे आतून कसे झालेले आहेत ते सुद्धा आपण पाहूया, आणि वरून सुद्धा. तर वरून बघा, छान असे कुरकुरीत झालेले आहेत, आणि पनीर आहे तर पनीर तर मऊच लागतो, तर आतून तेवढंच मऊसूद आणि एकदम तोंडात विरघळतील असे झालेले आहेत. तर मंडळी, आय होप तुम्हाला ही भजी आवडली असतील. तर संध्याकाळच्या वेळेला पावसामध्ये गरमागरम भजी जर तुम्हाला खायची इच्छा होत असेल तर असे पनीरचे भजी तुम्ही नक्कीच ट्राय करा, आणि त्यासोबत कडक चहा किंवा कॉफी. तर आय होप मंडळी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, तर तुम्ही सुद्धा बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या, आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका, आणि पाहत रहा सिम्पली स्वादिष्ट. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल देन, बाय बाय.